ताई जास्त थोडीशी शांत आहे, म्हणजे जास्त थोडीशी सिन्सिअर आहे आणि मी थोडीशी मस्तीखोर आहे. तू मस्तीखोर आहेस? हो बर. मग रुचा तू कुठून आली आहेस? भिवंडी. तुला गाणं गाता येतं हे पहिलं कोणी सांगितलं? सांगितलं म्हणजे लहानपणी, म्हणजे जेव्हा मी खूप लहान आता होते. साधारणतः आपण काय म्हणजे लहानपणी म्हणताना हा. आपण साधारणतः आता फारच वृद्धाश्रमात किंवा वयोवृद्ध आहात असं मला वाटायला लागलेलं आहे. नाही, चौथीत आहे, पण खूप अगदीच पिल्लू जेव्हा होते, म्हणजे एक 1.5 किंवा 2 वर्षाचे जेव्हा मी होते ते बरोबर नाही. बरोबर. तेव्हा आईचे बाबा जेव्हा होते तेव्हा मला तर आठवत आईचे नाहीये. बाबा म्हणजे तुझे कोण? आजोबा. हा मग ते सांग ना तू. हा. म्हणजे तुम्हाला वाटेल की बाबांचे बाबा म्हणून. अहो, अच्छा, अच्छा, अच्छा. त्याच्यासाठी म्हणजे clear केलं. आजोबामध्ये कन्फ्युजन नको म्हणून तिने क्लिअर केलं. तर आईचे बाबा आणि आजोबा जेव्हा होते, मल्हार देवाची कुठली तरी सिरियल लागायची, कुठली जय मल्हार. जय मल्हार ती. तर त्याच्या टायटल सॉन्गवर मी आजोबांच्या पोटावर असा डान्स करायचे. सो त्याच्यातून मग पुढे गेलो की माझ्या बाबां कीर्तन करतात पेटी वाजवतात, तर त्यांना थोडं कीर्तन येतं. तर एकदा ते प्रथमेश दादा म्हणून एक आहे आमचा, तर प्रथमेश दादांनी मध्ये प्रथमेश लगाटेंच्या इथे होतं लगाटे. कीर्तन, कोकणात. अच्छा. हा. अरे तो लिटिल चॅम्पच आहे. हा. हो. सारेगमपचा. तो दादा तर त्यांनी एक पद म्हटलं, म्हणजे कीर्तनाच्या मध्ये कुठलं म्हटलं माहितीये तुला? प्रभू रामाने म्हण ना दर्शन द्यावे. जरासं जरासं म्हण ना, म्हणजे आम्हाला कळेल ना. हा. प्रभू रामाने दर्शन द्यावे, प्रभू रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरिनाम हरिनाम, गातो मुखी हरिनाम, अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभू श्रीराम. हे पद म्हटलं. हा. तर मग? हे कीर्तनाच्या मध्ये म्हणायचं असतं, त्याने ते म्हटलं. ते बाबांना खूप आवडलं होतं, म्हणजे. आणि तर नंतर मग तर घरी आल्यावर भजनाहून कीर्तनाहून ते सतत ते गुणगुणायला लागले, म्हणजे आवडल्यामुळे. न न न न न न न न असं सारखंच ते गुणगुणत होते. कोण? बाबा माझे. बाबा. हा, हा. तर म्हटलं, बाबा तुम्ही काय सारखं गुणगुणताय, मला कधीपासून विचारायचं, तुम्ही नुसते घाई करताय. तर मी त्यांना विचारलं, तर ते म्हणाले मला की तिथे प्रथमेश दादा म्हणून एक आहे, तर त्यांनी हे गाणं म्हटलंय, तर मग आपण हे बसवूया. तर तेव्हा जे मी ते ऐकून बसवलं, सो तेव्हा कळलं की आता थोडीशी गाण्याची आवड आहे, गळ्यात सूर आहेत, आणि लहानपणापासून पण थोडी गुणगुणायचे मी, तर ते सुरात असायचं, म्हणून मग गाणं शिकायला लागलं. मग जन्मतः तू सुरातच रडत असशील ना? नाही.